हाय फ्रेंड्स, मी रुपाली निकम। आज आपल्यासाठी घेऊन आली आहे दहीवडा। दहीवडा करण्यासाठी मी रात्रभर उडीद डाळ भिजत ठेवलेली आहे। त्याच्यात तुम्ही थोडी मूग डाळ घालू शकता, पण मी घरची डाळ होती उडदाची, ती मी भिजवलेली। ती थोडी सालवाली डाळ होती, त्यामुळं ती वाटल्यानंतर थोडीशी अशी दिसते। आता मी याच्यामध्ये थोडं मीठ घालून हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे। इथे वडे तळल्यानंतर पाण्यात टाकण्यासाठी पाणी घेतलं आहे। इथे मी घरी लावलेलं दही घेतलं, तुम्ही विकतचं दही घेऊ शकता। साधारणतः अर्धा किलो दही लागतं, म्हणजे किती क्वांटिटी करता त्याच्यावर। मी थोडीशी इथे चिंचेची चटणी केलेली आहे, ती चटणी घेतली आहे। लाल तिखट, आल्याचा रस, 1 इंच आल्याचा रस घेतला, 1 चमचा साखर घेतली आहे, 1 चमचा मीठ घेतलं आहे आणि थोडा चाट मसाला आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर घेतली। तर आपण सुरुवात करूयात वडे करायला। दही वड्यासाठी हे वडे गोल गोलच करायचे आपल्याला। थोडासा गॅस बारीक करते। हे आपल्याला गोल्डन ब्राऊन करायचे। आता हे वडे तळून तयार आहेत। आपण आता हे थोडं एका चाळणीमध्ये त्याचं तेल निघून जाईपर्यंत ठेवणार आहे। त्याच्यानंतर आपण ते पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत। साधारणतः ते मऊ पडेपर्यंत पाण्यात भिजत ठेवायचे। आणि 5 मिनिटं झालेले आहेत। आता आपण पाण्यात घालायचं ते आणि एकीकडे पाण्यात घालून ठेवले की आपण दुसरीकडे दही जे आहे ते फेटून घेणार आहोत। दही फेटण्यासाठी घरातील जी वरण घुसळण्याची रवी आहे ती तुम्ही वापरू शकता। माझ्याकडे हँडी मिक्सर असल्यामुळे मी वापरते। घरातील रवी असेल तरी तुम्ही चालू शकता। जे आपण दही घेतलं आहे घट्ट, त्याच्यामध्ये मला किंवा माझ्या घरातल्यांना विशेष आवडते म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा जिरेपूड घालते आहे। हे दही आपण छानपैकी फेटून घेऊया। आणि आता याच्यात आपण घालूयात आल्याचा रस, जो 1 इंच आल्याचा रस मी घेतलेला आहे। याच्यामध्ये आपण साधारणतः 1 चमचापेक्षा कमी थोडं मीठ घालते मी। आणि साखरही घालते 1 चमचा। आंबट गोड होणार असावं, दही फार आंबट नसावं याच्यामध्ये। आता आपण ते फेटायला सुरुवात करूया। वापरू शकता त्याच पिठाचे गोळे करून छोटे तुम्ही दही वडा करू शकता। तर हे आपलं दही तयार आहे, छानपैकी एकसारखं पेटलं गेलं। चला तर मग पाहूयात, आपले वडे छानपैकी भिजलेले आहेत। आता आपण ते याच्यात एक कप गार्निशिंग मध्ये, म्हणजे वडा खूप छान लागेल आपल्याला। तर मी ह्याचे पीठ पुन्हा आपण यावर दही घालणार आहोत। आता आपण यावर थोडासा चाट मसाला, लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीने घालू शकता। कसं मीठ घालते, आपण ऑलरेडी दह्यामध्ये घातलेलं आहे त्यामुळे आणखीन घालायची आवश्यकता नाही आहे। आणि थोडीशी चिंचेची चटणी घालते।
आता आपण यावर घालूयात कोथिंबीर. आणखीन थोडा चाट मसाला भरभरती त्याच्यावर, थोडंसं लाल तिखट. असा हा आपला दही वडा खाण्यासाठी तयार आहे. तर मंडळी, पुन्हा एकदा भेटूयात नवीन रेसिपी घेऊन. आज आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.